तुम्हाला सांगणार आहे एखाद्या महिलेची प्रसूती करायची असेल आणि ती जर तुम्हाला ज्या मित्रांनो निशुल्क करायची असेल तर हे कसे करायचं, ह्याच्यासाठी कोणती योजना आहे, ह्याच्यासाठी लाभार्थी काय आहे, कागदपत्र काय लागणार, सर्व प्रकारची हेल्पलाईन नंबर, ह्या सर्व प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही योजना अशासाठी आहे, बऱ्याचशा महिला प्रसूती होतात त्याच्यामध्ये ज्या मित्रांनो बऱ्याचशा त्याचा खर्च होतो, अशामध्ये ज्या मित्रांनो प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तसेच आपल्या राज्याची महात्मा फुले जन आरोग्य योजना ह्या योजनेअंतर्गत ज्या मित्रांनो जी महिलाची प्रसूती असते ती एकदम ज्या मित्रांनो मोफत होती, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ज्या मित्रांनो शुल्क लागत नाही. आता ह्याच्यासाठी काय काय लागतं हे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. तर ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो पिवळे, केसरी, पांढरे हे ज्यांच्याकडे राशन कार्ड आहेत हे त्याच्यासाठी ज्या मित्रांनो पात्र आहेत. आता ह्याच्यामध्ये ज्या मित्रांनो ह्या राशन कार्डमध्ये नाव असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे जे काही राशन कार्ड असेल आणि जो कोणी पेशंट असेल त्याचं नाव असणं त्याच्यामध्ये खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, नाव असल्यानंतर तुम्हाला एक ओळखपत्र लागणार आहे. आता ह्या ओळखपत्रामध्ये तुम्ही आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, नॅशनलकृत बँकेचे पासबुक अशा प्रकारचं कुठलंही ज्या मित्रांनो त्याच्यामध्ये ओळखपत्र चालणार आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या मित्रांनो तुम्हाला ज्यावेळी पेशंटला तुम्ही घेऊन जातात त्यावेळी ज्या मित्रांनो तुम्हाला ही कागदपत्र लागणार आहेत, तुम्हाला दोनच कागदपत्र लागणार आहेत, एक म्हणजे राशन कार्ड आणि दुसरं म्हणजे कुठलेही ओळखपत्र. त्याच्यानंतर ज्या मित्रांनो समजा तुम्ही जर तुम्हाला थोडासा वेळ हवा असेल तर 72 तासापर्यंत ज्या मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला हे मिळते, वेळ मिळते, म्हणजे जर समजा तुम्ही इमर्जन्सी गेला असेल आणि तुमच्याकडे कागदपत्र नसेल तर 72 तासाचा वेळ तुम्हाला ज्या मित्र मिळत असतो आणि ह्या 72 तासामध्ये ज्या मित्रांनो तुम्हाला तुम्ही कागदपत्र ही जमा करू शकता. कागदपत्र जमा केल्यानंतर ज्या मित्रांनो त्याचं स्कॅनिंग होतं आणि त्याचं वर पाठवलं जातं, वरून त्याचा जर अप्रूव्हल आलं तर तुमचं जे आहे मित्रांनो एकदम निशुल्क जे आहे मित्रांनो महिलेचे जे पेशंट आहे त्याची जे आहे मित्रांनो प्रसूती होते. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जे दवाखान्यातील चार्जेस आहेत ते कुठल्याही प्रकारचं तुम्हाला द्यावं लागत नसतात, फक्त जे काही बाहेरचं मेडिकलचं असेल ते तुम्हाला त्याच्यामध्ये ज्या मित्रांनो चार्जेस लागतात. तर ज्या मित्रांनो ह्याच्यासाठी अशा प्रकारची ही योजना आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारची मिळून ज्या मित्रांनो ही योजना आहे. आणि ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो जसं की मी सांगितलं, आता असं बऱ्याचदा असतं की काय काय यांचं राशन कार्डमध्ये नाव काढलेलं असतं किंवा नाव लावलेलं असतं, मग अशा वेळी ज्या मित्रांनो तहसीलदाराकडे जाऊन त्याचं ज्या मित्रांनो तुम्हाला एक दाखला घ्यावा लागतो आणि तो दाखला जोडला सुद्धा तरी सुद्धा जे आहे चालत आहे. बाकीचे ह्याच्यासाठी जी मी सांगितलं की ह्याच्यासाठी पिवळे, केसरी आणि पांढरे हे राशन कार्ड ज्यांचे ज्यांच्याकडे आहेत ते सर्व पात्र आहेत. फक्त जे आहे मित्रांनो अप्रूव्हल आल्यानंतर आणि बऱ्यापैकी अप्रूव्हल येतं, कुठल्याही प्रकार तुमचे जर व्यवस्थितपणे कागदपत्र असेल तर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. अप्रूव्हल आल्यानंतर जे आहे मित्रांनो तुमचं पेशंटची जी आहे प्रसूती एकदम जे आहे निःशुल्क होऊन जाते. तर ज्या मित्रांनो जर कोण असं असेल ज्यांच्याकडे पैशाची अडचण असेल तर ज्या मित्रांनो आता ही योजना प्रत्येक दवाखान्यामध्ये नसते हे महत्वाचं घ्या, परंतु तालुक्यामध्ये असं एक तरी हॉस्पिटल असतं जिथे तुम्हाला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा ज्या मित्रांनो लाभ मिळत असतो. त्यामुळे ज्या मित्रांनो तुम्ही तुमच्या भागामध्ये ज्या मित्रांनो तुम्ही मोबाईलवरून सुद्धा सर्च करून जे कोण ह्याच्याबद्दलचे जे कोण माहितीदार असतात त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता. तसेच मी तुम्हाला काही फोन नंबर सुद्धा देत आहे ज्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना तसेच या संबंधित कुठला जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर हे सर्व नंबर मी जे आहे सर्वप्रथम वरती प्रोव्हाइड करत आहेत, त्यामुळे तुम्ही हे नंबर नोट डाऊन करून घ्या. तसेच जे आहे मित्रांनो तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा पाहू शकता, म्हणजे जर तुम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या ऑफिशियलच्या वेबसाईटवरती गेला तरी सुद्धा तुम्हाला ज्या मित्रांनो हॉस्पिटलची तिथे लिस्ट येत असते, त्यामुळे ज्या मित्रांनो तुम्ही तिथे सुद्धा जाऊन पाहू शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ज्या महिला आहेत त्याच्यासाठी प्रसूती एकदम जे आहे मित्रांनो मोफत असते. जर ह्याचा कुणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे राशन कार्ड असणं खूप गरजेचं आहे आणि एक ओळखपत्र. त्यामुळे हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना ही माहिती करू द्या, जेणेकरून जर कुणाची पैशाची अडचण असेल तर त्याला जे आहे मित्रांनो हे माफक दरात जे आहे मित्रांनो ही योजना त्यांना मिळू शकते. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.